नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय उंदियो, जो हिवाळ्यामध्ये बनवला जातो. रेसिपी थोडी मोठी आहे, पण आपण त्यातल्या त्यात छोटी करण्याचा प्रयत्न करतोय. तर सगळ्यात पहिले ही 3 भागांमध्ये डिवाईड होते. एक तर तिचे मुठिया बनवावे लागतात, दुसऱ्या म्हणजे सगळ्या भाज्या व्यवस्थित कापून तुम्हाला दाखवायच्या, तळून वगैरे ठेवायच्या, आणि तिसरा त्याचा मसाला. तर आता आपण पहिली स्टेप बघतोय ही मुठिया बनवण्यासाठी. तर ही मेथी आपली रेग्युलर जी मेथी येते ती मेथीची एक जुडी आहे. तर आता हिला आपल्याला बारीक चिरून घ्यायची. ही मी बाकीची चिरली आहे, तर ही थोडीशी राहिली आहे, तर ही आपण आता चिरून घेऊया. तर ही आपली मेथी चिरून झाली आहे. त्यामध्ये आपण घालूया मीठ. मीठ घालल्याने काय त्याचं थोडंसं पाणी सुटेल, आणि थोडासा गूळ. तिथे साखर पण वापरली तरी चालेल, मी गूळ वापरते. कोथिंबीर, हळद, लाल तिखट, गरम मसाला, ही धनेपूड आहे, थोडी जास्त घालते. ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. इथे घालतोय आपण तीळ. उंदियोमध्ये सगळ्यात जास्त वापरली जाणारी गोष्ट म्हणजे ओवा. तर ह्या मी तो ओवा घेतल्यात, आपल्याला अशा चुरून घालायच्यात. थोडी आमचूर पावडर आहे, हिंग. इथे जी लसणाची पात येते उंदियोमध्ये, जी मेन घालतात, लसूण वेगळा आणि लसणाची पात वेगळी. तर ही मी पात चिरून वाटून ठेवली आहे हिरवी मिरची बरोबर, ती आपण घालतोय. आलं लसूण वेगळा पेस्ट करून ठेवली आहे, ती आपण घालतोय. ती तुम्हाला आवडत नसेल नाही घातली तरी चालेल. तर आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. इथे आपण सगळे बघा मिक्स केलंय. तर किती कमी झाली मेथी, खूप वाटत होती. तर इथे घालूया आपण हे अर्धा लिंबाचा रस आहे. ते मिक्सर, आपण पाणीचा वापर केलेलाच नाही आहे, या ओल्यामध्येच आपल्याला भिजवायचं आहे. तर इथे मी हे 1/4 म्हणजे साधारण मापाचं घेतलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे. खरं मी भाजणीचं घालते, पण आज भाजणीचं नव्हतं, म्हणून भाजणीचं घातलं तरी पण छान चव येते. आणि इथे आपण 1 कप चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे, आपलं नॉर्मल जे आपण पिठल्याला वगैरे वापरतो ते. त्याच्यामध्येच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. नुसतं चण्याचं पीठ घेतलं तरी चालेल. आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे बघा आपला हे गोळा बनवून तयार झाला आहे. आता थोडंसं तेलाचा हात लावून आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया असे. हे आपण आता असे गोळे बनवून घेतले बॉल ह्याचे. तर आपण आता हे तळून घेऊया. हे डीप फ्रायच करायचे आहेत आपल्याला. मीडियम ठेवला आहे गॅस, म्हणजे आतपर्यंत छान शिजतील ते. काय वरती फास्ट ठेवला तर वरती लगेच तळल्यासारखं वाटेल आणि आतून कच्चे राहतील. छान तळून घेऊया. आता थोडेसे लालसर झालेत, पण अजून काही कच्चे आहेत. आपलं हे तळून झाले, आपण काढून घेऊया. मी गोल गोल बनवले, तुम्ही या पद्धतीने पण लांबट असे बनवू शकता, तुम्हाला आवडेल तसं. आपण याच पद्धतीने हे सगळे तळून घेऊया. इथे आपण भाज्या काय काय घेतल्यात ते बघूया. हे कोनफळ आहे, त्याची अजून सालं काढायची आहेत आपल्याला. ते सालं काढल्यावरती असं दिसतं जांभळ्या रंगाचं, याला कोनफळ म्हणतात. हे उपासाला पण चालतं, छान आहे, लागतं खायला.
आपण ते घेतले 3 आणि इथे एक छोटं रताळ, असे 4 छोटे रताळे घेतले. हे बेबी पोटॅटो म्हणजे बटाटे, छोटे बटाटे घेतले. मोठे नसतील तर एकाचे 2 केले तरी चालतील. इथे केळीची आपण सालं काढून पाण्यामध्ये ठेवली आहे, कच्ची केळी आहे ती. इथे आपण मटार घेतलेत, आता फ्रेश मटार आहे. इथे तुरीचे दाणे आहेत. हा पावटा आहे. या भाजीतली मेन राणी आपण ज्याला म्हणतो ही सुरती पापडी आणि ही पापडी, या 2 पापड्या मेन आहेत. या मिरच्या मी अशाच घालणार आहे, कमी तिखट आहे. आणि इथे मी वांगी घेतली आहे, ही अशी आपली येतात ना जांभळ्या रंगाची वांगी, कुठलीही घेऊ शकता. मी ती ही वांगी घेतलेली आहे. ही एवढी भाजी आहे आपली. इथे मसाला घेतला आपण, हे सुकं खोबरं आहे, हे ओलं खोबरं आहे. ही लसणाची पात मी वाटून ठेवली होती. ही आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत. या काही तिखट नाही आहेत, मी अशाच घेतलेल्या आहेत. तर आपण सगळ्या भाज्या पहिले ह्याची सालं काढून घेऊ, कोणफळ वगैरेची, आणि मग पुढचा व्हिडिओ बघूया. इथे बघा आपले मुठिया तळून झालेले आहेत. हे आपण आता गार पण झालेत, हे आता बाजूला ठेवलेत आपण. आता आपण हे त्याच तेलामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी तळून घेणार आहोत. हे बटाटे छोटे, त्याला थोडेसे छिद्र पाडून घेतलेत. रताळे आहे, कोनफळ आहे आणि कच्ची केळी आहे. आणि इथे एक गाजर घेतलेलं आहे. हे आपल्याला ह्या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. हे आपण आता थोडं बाजूला ठेवूया, मी तुम्हाला एक एक करून दाखवते. तोपर्यंत इथे जो आपल्याला मसाला वाटायचा आहे तो मी घेतला आहे. ही कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. हा ओला लसणाची पात आहे, त्याची पेस्ट आहे. हे ओलं नारळ, हे सुकं नारळ, आणि बाकी कोरडे मसाले मी नंतर सांगते. आपण हे एकदा मिक्सरमधून काढून घेऊया. इथे आपण रताळे तळतोय. इथे आपले रताळी तळून झाली आहेत. केळी का? ते केळी टाकली आहेत आपण. कोणी तळतं कोणी तळत नाही केळी, पण मी तळून घेते थोडंसं तरी. इथे आपण केळी तळलेली काढून घेतली आहेत. आपण आता टाकतोय कोनफळ. हे भाजीचं प्रमाण आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे एखादी भाजी कमी जास्त करू शकता. बटाटे तुम्ही असे पण मसाला लावून टाकू शकता, काही हरकत नाही. पण याला जर असे टोचे मारून केले ना तर मसाला पण छान त्याच्यामध्ये जातो. आणि थोडेसे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, चांगले लागतात. आपण हे कोनफळ पण काढून घेऊया. दोन 3 मिनिटच तळायचं आहे, जास्त काही नाही. आता आपण घालूया बटाटे. हे पण आपल्याला अगदी 2-1 मिनटं परतून घ्यायचे, पण जास्त मावणार नाही, थोडेसेच घालते. हे आपण बटाटे काढून घेतलेत, जे थोडे उरले होते ते टाकले. इथे आपण गाजर टाकलेत. आता आपण हेच तेल जे आहे हेच आपण भाजीला वापरणार आहोत. तेल उचलून बाजूला ठेवूया. ही सगळी भाजी खूप होते, थोडी थोडी थोडी, म्हणून मी इथे हा कुकर घेतलेला आहे. तर आपण कुकर तापायला ठेवलंय. इथे आपला कुकर तापलाय, आपण हेच तेल वापरतोय. इथे आपण हे तेल घालूया. या भाजीला तेल जास्त लागतं, त्यातल्या त्यात कमी घालायचा प्रयत्न आहे. हे बघा, इथे आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे मगाशी जो दाखवला तो. तर आता आपण त्याचाही वापर करूया. आता इथं तेल तापलंय आपलं, त्यामध्ये घालूया आपण थोड्याशा ओवा. आणि ह्या ज्या दाणे आहेत सगळे ते आपण परतून घेऊया.
थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. त्यामध्ये घालूया हा मसाला थोडासा. ते घालूया हळद. मी आता हळद सगळी भाजीच्या हिशोबानेच घालते. आणि हिंग. हलवून घेऊ. याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया आपण, कारण जे दाणे आहेत त्याला थोडीशी वाफ यायला. इथे आपण हे जे वाटण आहे हे जे आपल्या तळलेल्या गोष्टी आहेत त्याच्यावरती घातले. त्यामध्ये घालूया हा माझा घरचा मसाला आहे. तुम्ही लाल तिखट दुसरं कुठलाही तुमचं आवडीचं तिखट वापरू शकता. जिरेपूड, थोडासा गरम मसाला आहे. आता आपण हे सगळं ह्याला चोळून घेऊया. बटाटे, कंद, केळी. इथे मी वांगी टाकायची विसरले होते, ती पण आपण घालूया. खरं म्हणजे वांग्यांमध्ये हा भरायचा मसाला, वांगी बटाटे. पण का होतं वांगी आतून कधी कधी खूप कीड वगैरे असते, त्यामुळे मी असं चिरूनच घेतले. आता आपण यावरती घालणार आहोत पापडी. तर हा पापडीला पण आपण हा जो वाटलेला मसाला आहे हा टाकणार आहोत. मी पापडीवरच टाकलाय. ते घालूया जिरेपूड, धनेपूड, थोडासा मसाला. ओवा घालायचे आहेत आपल्याला, पण मी आधी थोड्या कमी घातल्या, बाकी तेलात परतून घालते, त्याचा स्वाद चांगला लागेल. ते आपण घालूया मीठ. इथे मी बाजूला कढईमध्ये तेल तापत ठेवलंय. मी तेल आधी कमी घातलं होतं. इथे घालूया जिरं आणि ओवा. इथे आपण हे सगळे भाजीला जो मसाला लावून ठेवलाय तो घालूया. आपण तेल ओततोय. आता या कढईमध्ये मी पाणी थोडंसं गरम करायला ठेवते. आपण हे जे मसाल्याचं भांडं आहे मिक्सरचं, त्यामध्ये पाणी आहे. आणि आपण जे मगाशी भुजिया केल्या होत्या ना, तर त्याचंही थोडंसं भांड्यातलं पाणी आहे, तेही मी पाणी गरम करायला ठेवते. इथे आपण थोडासा गूळ घालतोय. या झाऱ्याने परत आपण खालीवर करून घेऊया भाजी सगळी. आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं पाणी. इथे गरमच पाणी वापरते. आपलं पाणी पण छान तापलं आहे तिकडे. बस. इथे भाजी आपली छान उकळती आहे, तर आपण त्यामध्ये घालूया मुठिया.
हे मुठिया नुसत्या खायला पण खूप छान लागतात. म्हणजे आमच्याकडे तर अशाच संपतात. खालीवर करून घेऊ आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावून आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. बाकी मी थोड्याशा ठेवतीये मोठ्या अशाच. पण आता भाजीला एक शिट्टी करून घेऊ की आपला उंदियो तयार. तर आपण एक शिट्टी केली होती. आपला उंदियो तयार झालाय. या सीझनला उंदियो करून बघा. याच्याबरोबर पुरी आणि श्रीखंड ते मी आता करणार आहे. फक्त आता पहिले हा केलाय, आता थोड्या वेळाने पुऱ्या करायला घेऊ.